युवा दिशा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। बातमी आहे अमरावती जिल्ह्यातील विष्णुरा येथून। विष्णुरा येथील दलित वस्तीतील व गावातील नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष पाहणीकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र खेड येथील अधिकारी दाखल। सविस्तर माहितीनुसार 31 ऑगस्ट 2021 रोजी विष्णुरा येथील दलित वस्तीतील व गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन आपला संताप व्यक्त करून अनेक दिवसांपासून असलेल्या समस्या सरपंच व सचिव यांना सांगितल्या, पण ग्रामपंचायतने मरीचे सोंग घेऊन झोप घेतल्याचे दिसत आहे। ही माहिती पंचायत समितीला समजताच त्यांनी आज दिनांक 8 सप्टेंबर 2021 आरोग्य सहाय्यक व CSO यांना पाठवून प्रत्यक्ष पाहणी करून लेखी स्वरूपात माहिती मागितली। आता खरोखर समस्या निस्तारल्या जाते की कागदाचे घोडे नाचवले जाते, याकडे विष्णुरा येथील दलित वस्तीतील व गावातील नागरिकांचे लक्ष लागले आहे। आज आरोग्य सहाय्यक SR पटके व CSO कुमारी भाग्यश्री नागले यांनी गावातील पाहणी केली आहे। गल्लीमध्ये रोग नसल्यामुळे चिखल झालेला आहे। कुठे? दलित वस्तीमध्ये। हो, दलित वस्ती। आणि सांडपाणी जे घरगुती जे दोन्ही साईडनं नाल्या आहे काही, तर त्या तुडुंब भरले असल्यामुळे सर्व पाणी रोडवर येऊन झाला आहे, त्यामुळे जाण्या येण्याचा अडथळा होत आहे। आणि कीटकजन्य आजाराचं साम्राज्य वाढत आहे। ते जर साफसफाई केली, नाल्या जर उपसून वाहत्या केल्या, तर जनतेच्या आरोग्याला प्रतिसाद मिळेल आणि पाणी वाहत राहील। याआधी तुम्ही ग्रामपंचायतीला सूचना दिल्या होत्या, पत्रव्यवहार केला होता? याआधी सूचना दिल्या होत्या। किती वेळा? 2-3 वेळा दिल्या जवळपास। अच्छा, त्यानंतर अजूनपर्यंत कुठली उपाय योजना केली किंवा नाही असं तुमच्या काय निदर्शनात? केलं नाही आहे ते। आम्ही जून महिन्यात मान्सून पूर्व लेटर दिला आहे। अच्छा, की नाल्या गेल्या सर्व हाल गेल, सर्व आपले सफाई केली पाहिजे, साफ केली पाहिजे, पाण्याची विल्हेवाट लावली पाहिजे। आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला लेटर दिले, मान्सून पूर्व पहिलेच पत्र दिलं होतं। अच्छा, त्यांनी मान्सून पूर्व तयारी केली पाहिजे प्रत्येक ग्रामपंचायत। पण तुमच्या निदर्शनात आज असं काय आलं, केलं किंवा नाही त्यांनी काम? ग्रामपंचायतीने नाल्या स्वच्छ केल्या की नाही केल्या असं तुमच्या काय? त्या नाल्या स्वच्छ तशाच बुजल्या दिसून राहिल्या आमच्या निदर्शनात। आता जर पाणी केली, तसंही आम्ही एक महिना अगोदर पाणी केली, तर नाल्या बुजल्या दिसल्या आम्हाला। ते आणखी रस्त्याविषयी तुम्ही काय पाहिलं? रस्ता जो जे दलित वस्तीमध्ये आतमध्ये प्रवेश करताना जे साईडनं आजूबाजून गवत वाढलेलं आहे पूर्ण, त्याची जर जराशी ग्रामपंचायतीने दखल घेतली तर जाण्या येण्यात त्यांना एक आणि विटूकाट्याचा त्यांना संरक्षण मिळेल, की नाही तर रात्री बेरात्री गेल्यामुळे काही दंश होऊ शकतो, ते जराशी साफसफाई करायला पाहिजे। अच्छा, आज तुम्ही पाहणी केली असता तुम्हाला काही लोक बिमार वगैरे काही असतात तुम्ही? तसं सध्या स्थितीमध्ये तर असे तुरळक पेशंट आढळले, ते एकदम काही आजारी आढळले नाही। 2-3 पेशंट असे तुरळक आढळले, सर्दी तापचे 2-3 पेशंट। जर आता समजा ग्रामपंचायत स्वच्छता केली नाही, नाल्या उपसल्या नाही, पाणी शुद्ध मिळालं नाही, यापासून काय होऊ शकते? रोगराईचे प्रमाण वाढू शकते। दूषित वातावरणामुळे रोगराई वाढणार आहे आणि पूर्ण परिसर आजाराने त्रासून जाईल। आता तुम्ही आज पाहणी केली, आता याच्यानंतर तुम्ही आता काय करणार आहे? आता आम्ही ग्रामपंचायतला कळवू, पत्रावर करू, तसं वर पंचायत समितीला गटविकास अधिकारी यांना माहिती देऊ की अशी अशी पाहणी केली आहे बाबा, यामुळे अशा अशा त्रुट्या आढळल्या आम्हाला, त्या एरियामध्ये नाल्या तुडुंब भरलेले आहे, विहिरीचं जे विहिरीच्या साईडनं जो नाला आहे त्याचं पाणी विहिरीमध्ये झिरपत आहे, त्यामुळे गढूळ पाणी झालेलं आहे, हे आम्ही माहिती देऊ। युवा दिशा न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल ठाकरे विष्णुरा येथून। युवा दिशा न्यूज ब्युरो रिपोर्ट अमरावती।